कॅबिनेट मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांची भेट घेऊन अभिनंदन केलं। त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत विकासभाई सावंत यांची भेट घेत शुभेच्छा दिल्या। यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, संस्थेचे खजिनदार CL नाईक, अमोल सावंत, भाजप जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक सतीश बागवे उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।